तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 12 आणि आज आहे सचिनचा बर्थडे 7 जून. तर चला म्हटलं आता सेलिब्रेशन थोडं को होईना आता केलं पाहिजे. तर आता सिंपली पेस्ट्री आणलेली आहे आणि उद्याचं सेलिब्रेशन ते वेगळंच राहणार आहे. तर आता मी पेस्ट्री कट करतो तुमच्या बरोबर आणि उद्याचा प्लॅन काय आहे ते पण मी तुमच्या बरोबर शेअर करते. सचिन कट करतील आता केक छोटासा. स्मॉल केक. स्मॉल केक गर्दी घेतो करा कट. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर सचिन. हॅपी बर्थडे टू यू. आता मी एक बाईट सचिनला चारते. तर मागच्या वर्षी खूप म्हणजे आजचा दिवस खूप बेकार होता आमच्यासाठी आणि तो कसा आम्ही तुमच्या बरोबर ते उद्या नक्की शेअर करेनच त्याच्यासाठी आणि मागच्या वर्षी एवढा दिवस बेकार असून. तर चला मग उद्या भेटूयात. तर आज आहे सचिनचा बर्थडे. रात्री आम्ही सेलिब्रेशन केलं, पेस्ट्री आणली होती आणि दोघांनी सेलिब्रेशन केलं रात्री 12 वाजता. तर आजचा डे खरं स्पेशल आहे माझ्यासाठी का तर आज आहे नवरोबाचा बर्थडे आणि मागच्या वर्षीचं मी तुम्हाला सांगितलं होतं की मागच्या वर्षी आमच्या बरोबर काय घडलं ते. तर मागच्या वर्षीचे दिवस आमच्यासाठी खरंच खूप बेकार होते आणि तसे दिवस परत येऊ नयेत हे देवाकडे आज मी प्रार्थना करते. तर मागच्या वर्षी काय घडले होते आमच्या बरोबर ते मी तुम्हाला सांगते अगोदर. तर सचिन मागच्या वर्षी गेलते आंबे काढायला झाडावरती. आंबे झाडावरच येतात आहे ना. तर आंबे काढून झाल्याच्या नंतर ना त्यांच्या पायाखाली जी फांदी होती ती मोडली आणि कमीत कमी 20 फुटावरून ते डायरेक्ट खाली आले. खाली आले तर साईडला आता शेती म्हटल्यावरती आंब्याचं झाड साईडला कसे बांधावरतीच येत आणि बांधाच्या कडेला ते पडले. तिथं खूप मोठे मोठे दगडे होते पण माझं नशीब चांगलं की थोडक्यात वाचले ते म्हणजे दगडाला डोकं वगैरे काय लागलं नाही त्यांचं. ते आपटले, ते कमरेवरती आपटले आणि हातावरती. तर हात त्यांचा फ्रॅक्चर झालेला होता आणि कमरेला पण थोडासा क्रॅक गेलेला होता त्यांच्या. तर त्याच्यामुळे ते कमीत कमी महिनाभर पूर्ण बेड रेस्ट होती त्यांची. बेड रेस्टच होती आणि हाताचं पण ऑपरेशन झालेलं आहे त्यांच्या. तर मागच्या वर्षीचे दिवस खरंच खूप बेकार होते त्याच्यामुळे आम्ही मागच्या वर्षी सेलिब्रेशन असं मोठं असं केलेलं नव्हतं. तरी पण मी त्या कंडिशन मध्ये त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला का तर त्यांचा म्हणजे माझ्यासाठी तरी त्यांचा पुनर्जन्म होता. आणि अशा कित्येक घटना मागच्या वर्षी घडल्या आणि ह्या वर्षी पण घडलेल्या आहेत की माणसं झाडावरून पडून सिरियस कंडिक्शन मध्ये आहेत. करेन की काय कंडिक्शन होती त्यांची. आणि मागच्या वर्षी मी केक केलं होतं स्वतःच, चॉकलेट केक बनवला होता, तो पण मी तुमच्या बरोबर शेअर करेन. तर चला मग आजचा प्लॅन मी तुम्हाला पुढचा सांगते. आज जायचं होतं खरं तर बाहेर, आमचा 2 डेजचा प्लॅन होता बाहेर जाण्याचा पण त्यांची सचिनची आजी आजारी असल्यामुळे तो प्लॅन आम्ही कॅन्सल केला. तर उद्या जाणार आहोत आम्ही, उद्या आमची अॅन्युअलसरी आहे. तर उद्याचा प्लॅन आहे. तर उद्या कुठं जाणार आहोत ते मी तुम्हाला उद्या सांगेल. सरप्राईज येते तुमच्यासाठी. तर त्याच्यासाठी उद्याचा पण व्लॉग पाहावा लागेल तुम्हाला. आणि आजचा प्लॅन असा आहे की आज बघूयात, जायचा प्लॅन आहे बाहेर पण शक्यतो घरीच आम्ही ऑर्डर केलेला आहे जेवण, म्हणजे घरीच ऑर्डर करूयात. आणि मी सचिनसाठी स्पेशली आमरस केलेला आहे, त्यांना आवडतो. आणि काय केलं अजून, छोले त्यांच्या आवडीचे छोले भटुरे पण मी बनवलेले आहे आणि केक पण ऑर्डर केलेला आहे आम्ही. तर तो पण मी तुमच्या बरोबर कट करेल. सचिनचा बर्थडे आज सेलिब्रेशन मी तुमच्या बरोबर करणार आहेत. तर त्याच्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आणि चला मग आज तुमच्या बरोबर प्रत्येकदा सचिनला विश करते हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. थँक्यू. तर अशा प्रकारे आम्ही केक आणलेला आहे, आता आपण सेलिब्रेशन करूयात. आणि आम्ही चौघ पण असं रेडी झालेलो आहोतच. तर चला मग पहिल्यांदा औक्षण करून घेऊयात आणि मग केक कट करूयात. आता परी औक्षण करतेय.
सचिनचं गिफ्ट तर ते दाखवतील की ते काय आहे ते त्यांना माहिती आहे पण ते ओपन करतील तुमच्या बरोबर. थँक्यू थँक्यू वेलकम. याच्या आतमध्ये ड्रेस आणि अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट वेगळं असणार आहे. आणि ड्रेस कशामुळे दिला का तर उद्या ते घालू शकतील त्याच्यामुळे. छानसा ड्रेस आहे. अशा प्रकारे मी त्यांना ड्रेस गिफ्ट केलेला आहे आणि ते उद्या घालतील ते तुम्ही पाहणारच आहात. तर चला मग आता जेवण करतो. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर सचिन, हॅपी बर्थडे चलत मग आता आम्ही जेवण करतो आणि आजचा व्लॉग मी आता इथंच थांबवते. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये जो असेल आमच्या अॅनिव्हर्सरीचा काहीतरी विशेष, तर तो पण पाहायला विसरू नका. बाय.